या वर्कशॉपमध्ये मी तुम्हाला 5 सुंदर आणि आकर्षक गणेश घंट्या बनवायला शिकवणार आहे आणि सोबत काही बोनस सेशन देखील असणार आहे। संपूर्ण वर्कशॉपची फी आहे फक्त 799 रुपये। या वर्कशॉपसाठी लागणारे संपूर्ण साहित्य मी तुम्हाला आता दाखवणार आहे। कृपया सर्व साहित्य आधीच तयार ठेवा। नमस्कार, मी अंजली क्राफ्ट रंजा यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। तर यावर्षी खास गणेशोत्सवानिमित्त मी तुमच्यासाठी एक ऑनलाईन गणेशकंठी वर्कशॉप घेऊन आली आहे। जर तुम्हालाही तुमच्या बाप्पासाठी स्वतःच्या हाताने गणेशकंठी बनवायची असेल तर हा वर्कशॉप तुमच्यासाठी आहे। तुम्ही लगेच जॉइन करा। या वर्कशॉपमध्ये मी तुम्हाला प्रत्येक गणेशकंठी स्टेप बाय स्टेप आणि अगदी सोप्या पद्धतीने शिकवणार आहे। त्यामुळे तुम्ही बिगिनर असाल तरीही तुम्ही सहज गणेशकंठी बनवू शकता। या वर्कशॉपमध्ये मी तुम्हाला 5 सुंदर आणि आकर्षक गणेशकंठ्या बनवायला शिकवणार आहे आणि सोबत काही बोनस सेशन देखील असणार आहेत। या बोनस सेशनमध्ये मी तुम्हाला देवीची वेणी, किरीट आणि अजून काही गणेशकंठी बनवायला शिकवणार आहे। आता या वर्कशॉपच्या फी बद्दल बोलूया। या संपूर्ण वर्कशॉपची फी आहे फक्त 799 रुपये। हा संपूर्ण वर्कशॉप माझ्या क्राफ्ट रंजा या यूट्यूब चॅनलवरती होणार आहे। त्यामुळे या वर्कशॉपला जॉइन करण्यासाठी तुम्हाला माझ्या क्राफ्ट रंजा या यूट्यूब चॅनलवरील मेंबरशिप जॉइन करावी लागेल। ही मेंबरशिप जॉइन केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण 1 महिन्याचा कालावधी मिळणार आहे। या एका महिन्यामध्ये तुम्ही घरी प्रॅक्टिस करू शकता। जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही मला विचारू शकता। तुमच्या सर्व अडचणींची, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी देणार आहे। समजा या क्लासमध्ये तुम्हाला एखादा भाग समजला नाही तर तो भाग मी तुम्हाला पुन्हा समजावून सांगणार आहे। आता मी तुम्हाला YouTube मेंबरशिप म्हणजे हा क्लास कसा जॉइन करायचा हे दाखवते आहे। पहा, सर्वप्रथम माझ्या YouTube चॅनलवरती जा। जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सर्वात आधी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राइब करावं लागेल। त्यानंतरच तुम्ही मेंबरशिप मध्ये जॉइन होऊ शकता। यानंतर जॉइन या बटनावर तुम्ही क्लिक करा। आता लेवल 1 वर गणेशकंठी वर्कशॉप हा तुम्हाला ऑप्शन दिसेल आणि सोबतच 799 ही फी सुद्धा दिसेल। तर 799 हा प्लॅन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर पेमेंटच्या ऑप्शन मधून जीपे किंवा कार्ड पेमेंट तुम्हाला जो काही ऑप्शन सोयीस्कर असेल तो ऑप्शन निवडायचा आहे आणि पेमेंट करायचं आहे। पेमेंट पूर्ण केल्यानंतर लगेचच तुम्हाला या वर्कशॉप मध्ये सर्व व्हिडिओ उपलब्ध होतील आणि तुम्ही लगेच शिकायला सुरुवात करू शकता। जर तुमच्या मोबाईलमध्ये जॉइन हे बटन दिसत नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मेंबरशिप लिंक मी दिलेली आहे। त्या लिंकवर तुम्ही क्लिक करून मेंबरशिप जॉइन करू शकता। आता एकदा तुम्ही मेंबरशिप जॉइन केल्यानंतर आणि पेमेंट केल्यानंतर Google पे मध्ये ऑटो पे हा ऑप्शन सिलेक्ट होईल। तो ऑटो पे हा ऑप्शन तुम्हाला कॅन्सल करायचा आहे। तो ऑप्शन कॅन्सल कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते आहे। पहा, Google पे हे ॲप ओपन केल्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक सर्कल दिसेल। त्यामध्ये तुमचा फोटो दिसेल किंवा तुमच्या ॲप वरती जो काही फोटो अवेलेबल असेल तो तुम्हाला त्या सर्कल मध्ये दिसेल। त्या फोटोवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। या ठिकाणी तुम्ही थोडंसं खाली स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला ऑटो पे हा ऑप्शन दिसेल। या ऑटो पे ऑप्शन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला 3 ऑप्शन वरती दिसतील। त्यातला पहिला लाईव्ह हा ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे आणि लाईव्ह ऑप्शन वरती तुम्ही आता भरलेली 799 रुपये फी ही तुम्हाला दिसणार आहे। त्या 799 फी वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। 799 फी वरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलच्या डाव्या हाताला खाली कॅन्सल ऑटो पे हे एक बटन दिसणार आहे। कॅन्सल ऑटो पे या बटनावरती तुम्हाला क्लिक करायची आहे आणि कॅन्सल करायचं आहे। यामुळे काय होईल की तुमची जी मेंबरशिप आहे ती एका महिन्यासाठी तुमच्याकडे राहील आणि तुमच्या नेक्स्ट मंथ मध्ये तुमचे 799 रुपये कट होणार नाहीत। त्यासाठी तुम्हाला ऑटो पे कॅन्सल करायचं आहे आणि या संपूर्ण व्हिडिओचा ॲक्सेस तुम्हाला 1 महिन्यापर्यंत तुमच्याजवळ राहील। शक्यतो एका दिवशी एकच व्हिडिओ पहा आणि त्या दिवशी शिकवलेल्या कंठीची घरी प्रॅक्टिस करा। समजा एखाद्या वेळेस मी शिकवलेल्या कंठीमधील फुलं तुमच्याजवळ उपलब्ध नसतील तर पर्यायी फुलं वापरून सुद्धा तुम्ही घरी प्रॅक्टिस करू शकता। तुमच्या घरी आसपास अवेलेबल असणारी फुलं वापरून सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करू शकता। एक गोष्ट लक्षात ठेवा, या एका महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला सर्व व्हिडिओ व्यवस्थित सावकाश नीट पाहायचे आहेत आणि घरी प्रॅक्टिस सुद्धा करायची आहे। या वर्कशॉपसाठी लागणारे संपूर्ण साहित्य मी तुम्हाला आता दाखवणार आहे। कृपया सर्व साहित्य आधीच तयार ठेवा। सर्वात आधी आपण दोरा पाहूया। अशा पद्धतीचा आपल्याला हार बनवण्याचा दोरा लागणार आहे।
हा दोरा थोडासा जाड आहे, 8 लेयरचा आहे आणि हा जो दोरा आहे तो 6 लेयरचा आहे. या दोन्ही दोऱ्यांपैकी तुम्ही कोणताही दोरा वापरू शकता. याशिवाय तुम्हाला हा बारीक दोरासुद्धा लागणार आहे. हा कच्चा दोरा आहे. या 2 दोऱ्यांऐवजी तुम्ही हा सुद्धा वापरू शकता. यानंतर इथे आपल्याला ही लेस लागणार आहे. गोल्ड कलरची लेस आहे. ही लेस आपण कंठी बनवण्यासाठी वापरतो. आता हे 12 चे मणी आहेत, हे आपण कंठीमध्ये वापरणार आहोत. यानंतर 10 चे गोल्ड कलरचे मणी आहेत. याशिवाय आपल्याला काही फ्लावर कॅप लागणार आहेत. या अशा पद्धतीच्या असतात. या फ्लावर कॅपमध्ये अनेक प्रकार असतात, तुम्ही कोणताही प्रकार वापरू शकता. यानंतर आपल्याला कुंदन लागणार आहेत. या कुंदनमध्ये तुम्ही कोणताही कलर वापरू शकता. इथे हे काही कलरचे मणी आहेत, ते तुम्ही वापरू शकता किंवा त्याऐवजी पांढरे मणीसुद्धा वापरू शकता. हे असे मोठ्या साईजमधले मणी येतात, ते देखील तुम्ही वापरू शकता. हे सर्व ऑप्शनल आहेत. यानंतर आपल्याला असा पातळ पुठ्ठा लागणार आहे. याऐवजी तुम्ही वॅक्स स्ट्रीपसुद्धा वापरू शकता. वॅक्स स्ट्रीपमध्ये कोणताही कलर तुम्ही वापरला तरी चालेल. याशिवाय इथे ग्लू गन आणि ग्लू स्टिक या 2 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, त्या आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला नॉर्मल स्टेपलर लागणार आहे. सुईमध्ये आपल्याला 2 प्रकारच्या सुया लागणार आहेत. एक मोठी सुई लागणार आहे आणि एक छोटी सुई लागणार आहे. यानंतर आपल्याला पेन लागेल. त्याशिवाय आपल्याला कैचीसुद्धा लागणार आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला अशा पद्धतीच्या ग्लू स्टिक देखील लागणार आहेत, ज्या या ग्लू गनमध्ये वापरायच्या असतात. ही कंठी बनवत असताना काही वेळेला आपल्याला अशा पद्धतीचा एक पुठ्ठा लागणार आहे. भरपूर जाड नाही, थोडा मीडियम असा हा पुठ्ठा आहे. हे मोरपंखचे स्टिकर आहेत. याची साईज मोठी आहे. तुम्ही अशा प्रकारचे स्टिकर वापरू शकता किंवा मग मोरपंखसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर हे सर्व साहित्य आपल्याला कंठी बनवण्यासाठी लागणार आहे. यामध्ये काही मेन साहित्य आहे आणि काही ऑप्शनल आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी डिटेल साहित्य तुम्हाला लिहून देणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर मग लगेच हा क्लास जॉईन करा. मी वर्कशॉपमध्ये तुमची वाट पाहत आहे. धन्यवाद.